नमस्कार. आज आपण आंबाडीच्या पानांची भाकरी बनवणार आहोत. तर चला मग ही भाकरी कशी बनवायची ते बघू. तर आंबाडीच्या पानांची भाकरी बनवण्यासाठी इथे मी मुठभर पानं घेऊन ती स्वच्छ धुवून आणि निवडून घेतली. त्यानंतर ग्लासभर पाण्यात ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. भाजी पूर्णतः न शिजवता केवळ 75% आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. म्हणजे आपला भाजीतील जो आंबटपणा असतो तो बऱ्यापैकी कमी होतो. तर भाजी छान शिजवून झालेली आहे आणि भाजी थंड होईपर्यंत आपण मसाला काढतोय. तर 25 ते 30 लसूण पाकळ्या, चवीनुसार हिरवी मिरची आणि मीठ घेतले. त्यानंतर 1 चमचा आपण इथे जिरं घेतले आणि आता थोड्याशा तेलावर आपण ही मिरची खमंग भाजून घेणार आहोत. त्यामुळे त्यातील कच्चेपणा कमी होतो आणि चव अगदी खमंग छान अशी लागते. तर मिरची भाजून झालेली आहे आणि आता हा सर्व मसाला व आपण जी आंबाडीची पानं शिजवून घेतलेली आहेत तर त्यातील पाणी न घेता फक्त आंबाडीची पानं आपण घेतली आहेत आणि ही पानं व हा मसाला आपण मिक्सरला छान बारीक त्याची पेस्ट तयार करून घेऊ. तर हिरवी मिरची, मीठ, लसूण, जिरं आणि आंबाडीची पानं यांची ही पेस्ट आपली तयार झालेली आहे. आणि आता ह्या पेस्टमध्ये बसेल इतकंच आपल्याला पीठ यात मिक्स करायचं आहे आणि यात फक्त आपण ज्वारीचं पीठ मिक्स करतोय. तर आंबाडीच्या पानांची ही पेस्ट साधारण पाऊण वाटी इतकी होती आणि त्यात 1.5 वाटी इतकं पीठ बसले. तर वरतून पाण्याची गरज पडत नाही, मात्र पीठ भिजवत असताना हाताला पीठ चिटकू नये म्हणून आपण थोडासा पाण्याचा हात घेत जायचं आहे मधून. आणि बघा अशा पद्धतीने आपले हे छान पीठ भिजवून झालेलं आहे. एरवी ज्वारी किंवा बाजरीचं पीठ भिजवतो त्याप्रमाणेच आपण हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर त्या पिठातील छोटासा गोळा घेऊन आता आपण भाकरी थापून घ्यायची आहे. तर हातावरती नेहमीप्रमाणेच आपण भाकरी थापण्यासाठीची लाटी तयार करतो त्याप्रमाणे तयार करून घ्यायची आणि कोरड्या पिठावर आपल्याला हाताला पीठ लावून ही भाकरी थापून घ्यायची. तर बघा अशी छान आपण ही भाकरी थापून घेतली आणि अलगद ज्वारी बाजरीच्या भाकरीप्रमाणेच तापलेल्या तव्यावरती घालून घ्यायची आणि पिठाच्या बाजूला पाणी लावून घ्यायचं आणि भाकरी उलटून घ्यायची. आणि अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपल्याला ही भाकरी छान भाजून घ्यायची. आता तवा बाजूला करून खालच्या बाजूने आपण ही भाकरी छान खमंग अशी भाजून घ्यायची आहे. आणि ही आंबाडीची भाकरी आपण लसणाच्या लाल चटणीसोबत किंवा हिरव्या मिरचीच्या ठेच्यासोबत सर्व करू शकतो किंवा अगदी तशीही खाल्ली तर अतिशय चवीला छान लागते. तर ही रेसिपी आपण देखील नक्की ट्राय करा आणि माझी ही रेसिपी ही व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.